जय शिवराय मित्रांनो, आज एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे। आपल्या चॅनलचं नाव विजय क्रिएशन आहे, ज्यामध्ये पूर्णपणे मराठीत एडिटिंग शिकवले जाते। मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर फर्स्ट टाइम असाल तर नक्की सबस्क्राइब करा, कारण तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ पाहत आहात। अशा पद्धतीने एडिटिंग इथं शिकवली जाते, त्यामुळे नक्की आपल्या चॅनलला जॉइन व्हा। आणि बेस्ट वे पर्याय आहे मित्रांनो, एडिटिंगचे मटेरियल डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉइन व्हा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे। त्यामुळे नक्कीच तेथून तुम्ही जॉइन होऊन तुम्हाला एडिटिंगचे मटेरियल अवेलेबल होईल। आणि मित्रांनो, जर तुम्हाला अशा पद्धतीचं एडिटिंग आवडली तर मला नक्की कमेंट करा, त्या पद्धतीने मी एडिटिंग घेऊन येईन। मित्रांनो, एडिटिंग करण्यामागचा उद्देश की अशी एडिटिंग शिकवण्यासाठी मित्रांचे खूप मेसेज येत होते इंस्टाग्रामवरती, त्यामुळे मी हा एडिटिंगचा डेमो घेऊन आलेला आहे आणि हा शिकवणार आहे मी। आणि त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, तुम्हाला नक्कीच समजेल की अशा पद्धतीचे एडिटिंग अलाइट मोशनवरून कसं करायचं। आणि कोणतेही जर प्रॉब्लेम आला तर मला इंस्टाग्रामवरती फॉलो करा आणि तिथे SMS करा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेन। मित्रांनो, चला तुम्ही सुरुवात करूया आजच्या एडिटिंग। तर मित्रांनो, मी अलाइट मोशनच्या इंटरफेसवरती आलेलो आहे, तुम्ही बघू शकता। त्यानंतर तुम्हाला प्लस आयकॉनवरती टच करून हा रेशो निवडायचा आहे 1:1 720p जर रेझोल्युशन आहे, आणि फेस आहे ते 30 पर्यंत ठेवायचं आहे ब्लॅकमध्ये, आणि ओके करायचं आहे। ओके केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला मोस्ट इम्पॉर्टंट पहिल्यांदा आपण व्हिडिओमध्ये आधीच्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मी पहिल्यांदा जे सॉन्ग आहे ते ॲड करून घेतो, कारण आपला ट्रान्सनुसार सॉन्ग असतं। हे छोटं सॉन्ग आहे मित्रांनो, पण जे ट्रान्झॅक्शन आहे त्यानुसार आपल्याला ते करावं लागतं। त्या पद्धतीने मित्रांनो, इमेज अँड व्हिडिओमध्ये टच करून ऑलमध्ये जाऊन तुम्हाला इथं जो PNG आहे तो इथं तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे टेक्स्टचा। हे करून झाल्यानंतर मित्रांनो, हा 5:28 पर्यंत इथं तुम्हाला न्यायचा आहे। अशा पद्धतीने इथून निघून तुम्हाला त्या PNGवरती टच करायचं आहे आणि 5:28 पर्यंत हा तिथं नेऊन ठेवायचं आहे, कनेक्ट करायचं आहे। अशा पद्धतीने मी इथं 5:28 पर्यंत ड्युरेशन ठेवतो, आणि इथून ठेवल्यानंतर मित्रांनो, इतकं झाल्यानंतर पहिल्यांदा बॉर्डर चूज करायचे आहे। बॉर्डर चूज केल्यानंतर मी इथं बॉर्डर चूज करतो मित्रांनो, आपली जी बॉर्डर आहे तिथं तुम्हाला घ्यायची आहे अशा पद्धतीने। ओके करून तुम्हाला अशा पद्धतीने याची ॲडजस्टमेंट लावून घ्यायची आहे। बॉर्डर आहे ती फुल एंड ऑफ स्क्रीनपर्यंत करून घ्यायची आहे तुम्हाला। घेतल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला आता इथून पुढं आपलं ट्रान्झॅक्शन जो बेट आहे तो सुरू होतो, त्यामुळे इथून तुम्हाला पिक ऑल चूज करायचे आहे। पिक मित्रांनो अल्टरनेटिव्ह होतील, त्यामुळे तुम्ही तुमच्या तुम्ही घेऊ शकता। अशा पद्धतीने मी पटकन सगळे फास्टमध्ये ॲड करून घेतो अशा पद्धतीने। त्यानंतर मित्रांनो, जी बॉर्डर आहे तो इथून कटआउट करून तुम्हाला इथून डिलीट करायचं आहे, कारण आपलं फोटो 6 ते 9 अशा पद्धतीने इथं ठेवायचे आहेत। मी पटकन फोटो ॲड करून घेतो मित्रांनो। त्यानंतर मित्रांनो, मी डेमोसाठी 4च फोटो ॲड केलेले आहेत, तुम्ही बघू शकता। त्यानंतर मित्रांनो, तुम्ही तुमच्या 9 ते 6 पर्यंत या ड्युरेशनमध्ये घेतलेत तरी चालू शकतात। त्यानंतर मित्रांनो, अशा पद्धतीने याचे फोटोवर टच करून ॲडजस्टमेंट करून घ्यायचे आहे। अशा पद्धतीने ॲडजस्टमेंट करून झाल्यानंतर मी इथं जे ट्रान्झॅक्शन आहेत त्यासाठी डेमोसाठी 4च घेतलेले आहेत, तुम्ही 5 ते 6 घ्यायचे आहेत। हे घेतल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला आता जे ॲड इफेक्ट आहेत ते तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचे आहेत। तर ॲड इफेक्ट घेतो मित्रांनो, जे इफेक्ट असतात त्याला आपला पासवर्ड असतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता बघायचा आहे, त्यामुळे तुम्हाला समजणार आहे की पासवर्ड आहे तो आपल्या व्हिडिओमध्येच असतो। त्यामुळे इथून मित्रांनो हा जो इफेक्ट आहे तो इथून ट्रिम टू राईट प्लेड करून घ्यायचा आहे। त्यानंतर इफेक्टवरती टच करून तुम्हाला ब्लेंडिंग आणि ऑपोसिटीमध्ये जाऊन मित्रांनो स्क्रीन करून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने स्क्रीन करून झाल्यानंतर तो इफेक्ट आहे तो अशा पद्धतीने ॲडजस्टमेंट करून घ्यायचा आहे। इतकं झाल्यानंतर मित्रांनो, आपले लोगो आहेत ते तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचे आहेत। मी तो लोगो ॲड करून घेतो अशा पद्धतीने इथं ॲड करून घेतलेला आहे मी लोगो। आणि त्यानंतर मित्रांनो, हा एंड ऑफ स्क्रीनपर्यंत करून घ्यायचा आहे। हे करून झाल्यानंतर लोगोवरती टच करून ब्लेंडिंगमध्ये जाऊन कॉन्स्टंटमध्ये जाऊन सॉफ्ट लाईट करून घ्यायचा आहे। आणि जो नेक्स्ट आहे लोगो तो तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा आहे। तुम्ही तुमच्या चॅनलचं लोगो किंवा जे काही नाव आहे ते तुमच्या चॅनलचं देऊ शकता। मी इथं या बाजूला ॲड करतो आणि एंड ऑफ स्क्रीनपर्यंत हा घेऊन जातो। त्यानंतर त्या लोगोवरती टच करून ब्लेंडिंग ऑपोसिटीमध्ये जाऊन कॉन्स्टंटमध्ये जाऊन सॉफ्ट लाईट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने। सॉफ्ट लाईट हा झालेला नाही, सॉफ्ट लाईट हा झालेला आहे। अशा पद्धतीने हा सॉफ्ट लाईट करून घेतलेला आहे। दोन्ही झाल्यानंतर मित्रांनो, इथं हे दोन्ही झाल्यानंतर तुम्हाला जो दुसरा इफेक्ट आहे तो इथं तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे।
मी तो इथं इफेक्ट ॲड करून घेतो मित्रांनो. आपला जो दुसरा इफेक्ट आहे तो इथं तुम्हाला तो इथून तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. इथं मित्रांनो इफेक्ट ॲड केलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन तुम्हाला लायटिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने इथं ॲड करून ट्रिम टू राईट प्लेट करून घ्यायचं आहे. इतकं झाल्यानंतर मित्रांनो आता मोस्ट इम्पॉर्टंट जे इफेक्ट आहेत आपले ते इथं ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो मी इथं फोटोवरती टच केलेलं आहे. त्यानंतर इफेक्ट ॲड करून घेतलेले आहेत. त्यासाठी आधी ॲड करून घेतलेले आहेत. त्यानंतर टाईल्समध्ये तुम्हाला हा इफेक्ट ॲड करून तुम्हाला 1.00 घ्यायचं आहे. ऑफसेट आहे ते 0 आणि मिरर ऑन ठेवून बॅक घ्यायचं आहे. ऑक्सिलेट आहे ते अँगल 0 ठेवून तुम्हाला फ्रिक्वेन्सी आहे ते 2.86 ठेवायची आहे. मॅग्नेट्यूड आहे ते 87.31 ठेवून साईन करायचं आहे. इतकं झाल्यानंतर स्क्वीजमध्ये जाऊन तुम्हाला -0.11 ठेवायचं आहे. मोशन ब्लर आहे ते ट्यून 0.7 ठेवून पोझिशन स्केल अँगल ही ऑन ठेवायची आहे आणि ब्लिंक आहे ती फुल करून ठेवायची आहे. इतकं झाल्यानंतर मित्रांनो इथं टच करून तुम्हाला कॉफी इफेक्टमध्ये जाऊन जे इफेक्ट आहेत ते तुम्हाला पुढच्या पिकवरती ॲड करायचे आहेत मित्रांनो. इतकं झाल्यानंतर अशा पद्धतीने मी ॲड केलेलं आहेत. हा पण इथं ॲड करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर मित्रांनो तर मोस्ट इम्पॉर्टंट जो इफेक्ट आहे इथं ट्रान्सनुसार जो कलर बदलतो तो इथं अशा पद्धतीने. इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं हा घ्यायचा आहे. एक जो ट्रायंगल आहे एडिट शेपमध्ये तो घ्यायचा आहे. घेतल्यानंतर मित्रांनो इथून जो 3 नंबरचा ऑप्शन आहे तिथं फुल एंड ऑफ स्क्रीनपर्यंत करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि हा ट्रान्स इथून बघायचा आहे. सॉरी मित्रांनो. एकदा पुन्हा करू. इथून येतो अशा पद्धतीने. इथून कट करून हा इथं ठेवायचा आहे. इतकं ठेवून तुम्हाला कट करायचं आहे. इतकं झाल्यानंतर त्याच्यावर टच करून तुम्हाला कलर्स फिलमध्ये जाऊन तुम्हाला इथं जो आपला गुलाबी आहे तो घ्यायचा आहे. हा घेतल्यानंतर तुम्हाला इथं त्याच्यावर टच करून तुम्हाला इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला इथं ब्लिंक आहे तो फुल करायचा आहे अशा पद्धतीने. आणि इथून प्लस आयकॉनवर टच करून इथे एक प्लस आयकॉनवरती टच करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो हा कॉफी इफेक्ट करायचे आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आता हे करू. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून डुप्लिकेट लेअर करायचे आहे अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता डुप्लिकेट लेअर झालेले आहे. त्यानंतर इथून जो ट्रान्झॅक्शन आहे इथं या पद्धतीने तुम्हाला इथं फक्त येलो टाईप ठेवायचा आहे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. हे झाल्यानंतर मित्रांनो इतकं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं जे इमोजीची PNG आहे ती तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. ती अशा पद्धतीने इथं सेट करून घ्यायची आहे. ती तुम्हाला 5.28 पर्यंत ठेवायची आहे. अशा पद्धतीने इथं सेट करून तुम्हाला 5.28 पर्यंत घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तुम्ही एकदा प्ले करून बघूया. तर मित्रांनो आपली एडिटिंग जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू सो मच.